चक्रीवादळामुळे किनारपट्टी भागात मोठे नुकसान झाले। धोका टळला असला तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, वित्तहानीही मोठी झाली। यात मच्छीमारांचे मोठे नुकसान झाले। नुकसानग्रस्तांना पुन्हा कसे उभे करता येईल यासाठी शासन प्रयत्नशील आहे। प्रत्येक मच्छीमार बांधवांना नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी प्रयत्न करू। मात्र मच्छीमारांनी चुकीची माहिती देऊ नये, जेणेकरून नुकसानग्रस्तांना मदत देताना शासनास अडचणी भासणार नाही याची दक्षता घ्यायला हवी, असे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी देवबाग येथे स्पष्ट केले। चक्रीवादळामुळे किनारपट्टी भागात झालेल्या नुकसानीची आज दुपारी जिल्ह्याचे पालकमंत्री केसरकर यांनी भेट देत पाहणी केली। वादळाचा धोका आता टळला आहे, मात्र मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे। काही कर्मचारी दिवाळी सुट्टीमुळे नाहीत, ते 2 दिवसात हजर झाल्यानंतर नुकसानीची सविस्तर आकडेवारी प्राप्त होईल। या नुकसानीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली आहे। नुकसानग्रस्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची शासनाची भूमिका आहे। या वादळाला तोंड देत असताना नुकसानग्रस्तांना पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी काही उपाययोजना केल्या जातील। वाहून गेलेल्या बंधाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून देऊ। वादळाच्या तडाख्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमारांच्या जाळ्या वाहून गेल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। अशा मच्छीमारांना जाळ्या देणार आहोत। चांदा ते बांदा योजनेअंतर्गत जे रापणकर संघ आहेत त्यांना 75% अनुदानावर जाळ्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत। मुसळधार पावसामुळे मासळी सुकवणाऱ्या कट्ट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। त्या ठिकाणी सोलार ड्रायर्स दिले जाणार आहेत। याचा वापर झाल्यास अधिक स्वच्छ मासेवर चांगला दर मिळेल। या अनुषंगाने मच्छीमारांची बैठक मालवण किंवा देवबाग येथील पर्यटन विकास महामंडळाच्या केंद्रात लवकरच घेतली जाईल, असे श्री केसरकर यांनी सांगितले। सर्व यंत्रणांना इथून जाण्यापूर्वीच आदेश दिलेले होते की एक म्हणजे पहिली गोष्ट असते की लोकांच्या जीवाला कुठे हानी होऊ नये, या दृष्टीने NDRFच्या टीम या सिंधुदुर्गमध्ये बोलवण्यात आलेल्या होत्या। आजही त्या सिंधुदुर्गमध्ये आहेत। आता जरी धोका टळलेला असला तरी ही सुदैवाची बाब आहे की कुठलीही जीवितहानी झालेली नाही। जी काही वित्तहानी झालेली आहे ती निश्चितपणे भरून काढता येईल। सर्व डिपार्टमेंटना खरं तर काय झालं की कंटिन्युअस 2-3 दिवस सुट्टी आल्यामुळे काही लोक सुट्टीवर दिवाळीसाठी आपल्या गावी गेलेले आहेत। ते सगळे लोक परत आल्यानंतर सध्या आहेत जी इथं उपस्थित ते लोक काम करत आहेत, परंतु काही लोक परत आल्यानंतर पूर्ण एकंदर किती हानी झालेली आहे याचं आपल्याला माहिती मिळेल। काल माझी आज मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली आहे, उद्धव साहेबांशी चर्चा झाली आहे आणि आज आपण यांच्यामागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे। मच्छीमारांच्या मागे हीच शासनाची भूमिका आहे आणि त्याप्रमाणे ह्या वादळाला तोंड देत असताना पुन्हा त्यांना आपल्या पायावर कसं उभं करता येईल या दृष्टीने सुद्धा काही उपाययोजना करायला लागतील। काही ठिकाणी जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्या ठिकाणचे बंधारे वाहून गेलेले आहेत, त्यांच्या बंधाऱ्यांसाठी दुरुस्तीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा लागेल। त्या ठिकाणी विहिरीमध्ये पाणी गेलेलं आहे त्या ठिकाणी त्या विहिरी साफ करून द्यायला लागतील। जाळी तर त्यांना घेऊन देण्यात येतील, परंतु चांदा ते बांदा अंतर्गत जे रापणकार संघ आहेत त्यांना 75% अनुदानाची स्कीम आहे आणि त्याच्यामुळे ते नवीन जाळी घेऊ शकतात। तर कॉम्पन्सेशन देत असताना ही स्कीमसुद्धा मच्छीमारांपर्यंत कशी पोचवता येईल ते सुद्धा बघण्यात येईल। ज्या ठिकाणी मासे सुकवणाऱ्या कट्ट्यांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी आम्ही सोलार हे देतो, सोलार ड्रायर्स। म्हणजे सोलार ड्रायर्सचा जर वापर केला तर अधिक स्वच्छ मासे आणि त्याला अधिकचा दर मिळू शकेल। तर या निमित्ताने इथल्या सर्वच मच्छीमारांची एक बैठक मी मालवणला किंवा देवबागचं जे आपलं MTDCचं केंद्र आहे या ठिकाणी घेणार आहे आणि कुठेतरी ह्या सर्व गोष्टींच्या मागे त्यांना न्याय द्यायची भूमिका असल्यामुळे हे सर्व जे नुकसान झालेलं आहे ते जसं आपण मागच्या पुराहानीच्या वेळेला भरून काढलं तसंच यावेळेला सुद्धा भरून काढण्यात येईल। अनेक ठिकाणी जी भाताची हानी झालेली आहे त्या ठिकाणी आम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कॉम्पन्सेशन मिळेलच, परंतु पुढच्या सीझनची पुन्हा लागवड करण्याच्या दृष्टीने यंत्र उपलब्ध करून देणं, सबसिडीवर भाताचं बियाणं 15,000 रुपये हेक्टरी आम्ही देतो त्याप्रमाणे ते उपलब्ध करून देणं, अशा रीतीने शेवटी शेतकऱ्याला पुन्हा एकदा त्याचं उत्पन्न मिळवून द्यायला लागेल आणि ते काम आपल्याला निश्चितपणे केलं जाईल। ॲफिडेविट वगैरे घेणं, शेजाऱ्यांच्याकडून पुरावे गोळा करणं हे केलं पाहिजे। हे प्रत्येक मच्छीमाराचे नुकसान झालं असेल त्याला आपण 2 गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की ज्याला आपलं नुकसान होतं
त्यावेळेला खरोखर शासनाने नुकसान भरपाई द्यावी म्हणून कुठलीही चुकीची माहिती शासनाकडे जाणार नाही ह्याची सुद्धा काळजी घ्यायला लागते. आणि एक जर चुकीची माहिती घेतली तर जेन्युइन जे लोकांची जाळी वाहून घेतली ते सुद्धा अडचणीमध्ये येतात. त्याच्यामुळे खरोखर त्यांची जाळी वाहून गेलेली आहे. मी अनेक ठिकाणी बघितली की जाळी ह्याच्यामध्ये दगडामध्ये अडकलेली आहे, त्याच्यामुळे खराब झालेली आहे. सगळ्याचा पंचनामा होईल. नुकसान झालेला एकही मनुष्य सुटणार नाही, परंतु एकही चुकीचं आपण हे केलं तर मग ऑडिटचं ऑब्जेक्शन येतं आणि मग त्याला मिळणारा ॲडव्हान्टेज आहे तो सुद्धा मिळत नाही. आणि म्हणून आपण एक काळजी ही निश्चितपणे घेतली पाहिजे. खरोखर ज्यांचं नुकसान झालं त्यांचीच माहिती दिली पाहिजे आणि आजूबाजूच्या लोकांनी सगळी खरी माहिती दिली पाहिजे. तर आपण खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देऊ शकतो. होतं त्याला आपण जी पॉलिसी ॲडॉप्ट केलेली होती तीच आपण पॉलिसी ह्यावेळेला सुद्धा हे करणार आहोत. एक तर सुनामीच्या वेळेला मोठ्या प्रमाणात आम्ही कॉम्पन्सेशन देत असताना पडलेली झाडं असतील, घोड्यांचं झालेलं नुकसान असेल, जाळी असतील, सर्वातच कॉम्पन्सेशन दिलेलं आहे. तर त्यावेळेला कुठले नॉर्म्स वापरले ते आम्ही बघून घेऊ, त्याप्रमाणे करू. शेवटी हा श्रेयाचा प्रश्न नसतो. पालकमंत्री म्हणून माझी जी जबाबदारी आहे ती मी पुराच्या काळात सुद्धा चोखपणे बजावलेली आहे. आतासुद्धा हे जे संकट आलेलं आहे त्याच्यामध्ये लोकांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं ही माझी भूमिका असेल. आणि त्याच्यासाठी कितीही पैसे लागले आज एस्टिमेट समजूच शकत नाही कोणाला, पण अजून सर्वे व्हायचं आहे. सर्वे झाल्यानंतर नेमक्या नुकसानीची हानी कळेल आम्हाला किती हानी झालेली आहे आणि सरकार ठामपणे लोकांच्या मागे उभं राहील हे मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून सांगतो. काय आणि आपले जे एशियन डेव्हलपमेंट बँक आहे त्या एशियन डेव्हलपमेंट बँकच्या फायनान्सखाली एकंदर 740 कोटी रुपयाचे बंधारे मंजूर केले. त्याच्यामध्ये देवबागचा सुद्धा बंधारा आहे, परंतु हा जिओ ट्यूबने केला जाणार आहे. त्याचं टेंडरसुद्धा निघालेलं आहे आणि लवकरच या जिओ ट्यूबचं काम सुरू होईल. जिओ ट्यूबमुळे मी आता येऊन बघितलं की या ठिकाणी काही किनारे हे रिस्टोअर झालेले आहेत. जिओ ट्यूबचा वापर हा निश्चितपणे चांगला आहे, परंतु त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी घरं आहेत आणि ज्या ठिकाणी उधाण येतं आणि त्यावेळेला समुद्राच्या लाटा येतात त्यावेळेला जुनी जी वॉल आहे त्या जुन्या वॉलचं रिपेअरिंग करत असताना मोठे दगड वापरले जातील याची सुद्धा काळजी आम्ही त्याच्या काळात भाई येताना आपलं